नमस्कार, मी प्रणाली होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे उपवास स्पेशल पुऱ्या। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर सेट करायची आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। चला तर मग आता सुरुवात करूया। इथे मी 2 बटाटे घेतले आहेत, उकडून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेले आहे। ते आता आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत। त्यानंतर 1 कप वरी तांदूळ घेऊन मिक्सरला लावून घेतलेले आहे, पीठ बनवलेलं आहे, बारीक पीठ बनवायचं आहे, चाळून घ्यायचं आहे। आता आपण हे पीठ एका बाउलमध्ये घेऊया। बटाटा तुम्ही किसून घेतला तरी चालेल। छान असं मी कुस्करून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये मिक्स करून हे पीठ मळून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ घालूया। त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 छोटी मिरची घेतलेली आहे। यात आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि यात मिक्स करायचं आहे। मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे। दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर ज्यांना चालत असेल त्यांनी कोथिंबीर पण तुम्ही बारीक चिरून यात मिक्स करू शकता। तसेच सफेद तीळ आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया। लाल मिरची पूड पण घालू शकता। आता 1 चमचा मी यात तेल घालणार आहे। 1 चमचा मी इथे तेल घेतलेलं आहे। पंधरा ते 20 मिनिट आपण थोडं हे पीठ साईडला ठेवूया झाकून। पंधरा ते 20 मिनिट झालेली आहेत। आता आपण याच्या पुऱ्या करून घेऊया। पातळच पुऱ्या करायच्या आहे। पाण्याचा हात घेऊन
हा गोळा करून घेतलेला आहे. वरी तांदळाचं पीठ असल्या कारणाने ह्याला थोडा ठेगा जाणार आहे, ते आपण व्यवस्थित करून घ्यायचे आहे. एक प्लेन होण्यासाठी आपण थोडा हा पेपर थोडा दाबून घेऊया, प्रेस करून घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण तेल तापलं की ते तळून घेऊया. इथे मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या पुऱ्या तेलात सोडूया. वरून तेल सोडायचं आहे गरम, त्यामुळे पुरी जरा चांगली फुगली जाईल. साईडने कडा पण दाबायची आहे, हलक्या हाताने दाबायची आहे. आपण दुसऱ्या साईडने तळून घेऊया.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत राहणार आहे. धन्यवाद.